नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाची ऑक्टोबर 2021 मध्ये झालेली बोर्डाची परीक्षा, या परीक्षेत विचारलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा विचार करून कोणत्या प्रकरणांमधल्या प्रश्नांचा आपण अभ्यास करायचा या विषयाची माहिती समजून घेतोय। माझा हे व्हिडिओ तयार करण्यापाठीमागचा हेतू आणि मी असे व्हिडिओ का बनवतोय हे समजून घ्यायला ह्या स्वरूपाच्या प्रश्नांचा ह्या व्हिडिओंचा थोडासा तुम्हाला गोंधळ होत असणार आहे। मी असं का सांगतो हे समजत नसणार। याचं कारण आहे की मी आत्ताचे जे व्हिडिओ तयार करतोय ना, हे व्हिडिओ बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत कोणत्या प्रश्नामध्ये कोणती प्रकरणं निवडली होती याचा अभ्यास करतो। हे कशासाठी करतोय तर आत्ता जी नवीन प्रश्नपत्रिका तुमची येईल त्या प्रश्नपत्रिकेत देखील त्या प्रश्नात कोणत्या प्रकरणांवरती प्रश्न येऊ शकतात हे आपल्याला समजून घ्यायचे, आणि हे समजून घेण्यासाठीच हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे। जसं आत्तापर्यंत आपण 1 ते 4 प्रश्नांपर्यंतची माहिती पाहिली, आणि ह्या 1 ते 4 प्रश्नांमध्ये कोणती कोणती प्रकरणं होती त्या प्रकरणातले प्रश्न आपल्याला अभ्यासता येऊ शकले होते। तसेच आज आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 5 चा अभ्यास करणार आहे। प्रश्न 5 कोणता आहे? खालील तक्ता किंवा आकृती किंवा उतार्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा। म्हणजे या प्रश्नामध्ये आपल्याला 3 प्रश्न दिलेले असतात। 3 प्रश्नांमध्ये एक तक्ता असतो, एक आकृती असते आणि एक उत्तर असतो। या तीनही प्रकारच्या प्रश्नांमधून आपल्याला काही प्रश्न विचारले जातात, त्या उतार्यावरती, आकृतीवरती किंवा तक्त्यावरती त्याची उत्तरे लिहायची असतात। कोणतेही 2 प्रश्न सोडवायचे आहेत असा मिळून हा प्रश्न आहे एकूण 8 मार्काचा, कारण एका प्रश्नाला 4 गुण आहे। 2 सोडवले तर 8 गुण होतील, म्हणजे 8 मार्काचा प्रश्न आहे आणि खूप सोपा प्रश्न आहे। जसं तुम्ही इंग्रजीमध्ये उतारा वाचून त्याच्यातले उत्तरं लिहित होतात, अगदी तसंच अर्थशास्त्रातला एक अर्थशास्त्रीय उतारा दिला जाईल, त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरं लिहायची। उतारा वाचून उत्तरं शोधून लिहायची आहेत। खूप सोपा प्रश्न आहे, उत्तरं तिथंच आहेत, सगळे तुमच्या समोर आहेत, तिथून उत्तर लिहायची आहेत। म्हणून अभ्यास न करता तुम्हाला लिहिता येईल अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे। यामध्ये 8 पैकी 8 मार्क नाही, कारण 2-2 मार्क तरी संकल्पनेवरती विचारले जातील, पण 2-2 मार्क एका प्रश्नातले 2-2 मार्क तुमचे तिथं पाहून उत्तरं लिहू शकाल अशा पद्धतीचे असते। म्हणजे 4 मार्क तर तुम्हाला अभ्यास न करता मिळवता येऊ शकतात। इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, महत्त्वाचा क्वेश्चन आहे। आता हे प्रश्न आपल्याला ह्या ठिकाणी विचारात घ्यायचे की तक्ता, आकृती आणि उतार्यावरती कोणती प्रकरणं बोर्डाने निवडली होती ऑक्टोबरमध्ये, जेणेकरून त्या प्रकरणात अजून काही आकृत्या आहेत का, आणखी काही उतारे आहेत का, आणखी काही तक्ते आहेत का, याचा विचार करून त्या पद्धतीचा अभ्यास करायचा। पाहून घेऊयात सुरुवातीला प्रश्न, नंतर आपण डिटेल पुन्हा त्याची पाहूयात। पहिला प्रश्न विचारलेला होता तक्त्याच्या संदर्भातला, तक्त्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहायची होती। हा तक्ता जो होता तो दिलेला होता प्रकरण क्रमांक 2 वरती, उपयोगितेच्या संदर्भातला तक्ता होता। सो ह्या दुसऱ्या प्रकरणावरती प्रश्न विचारण्यात आला, कारण दुसऱ्या प्रकरणात देखील आकृत्या आहेत, बऱ्यापैकी तक्ते आहेत, तर सो तक्त्यावरती प्रश्न तिथे विचारला। दुसरा प्रश्न आकृतीवरती विचारलेला होता। आकृतीचा प्रश्न हा प्रकरण क्रमांक 4 पुरवठ्याच्या संदर्भातल्या प्रकरणावरती आकृती होती। सो त्या ठिकाणचा देखील आपल्याला प्रश्न एक सोडवायला आलेला होता। आणि तिसरा होता जो उतार्यावरती, उतारा जो दिलेला होता तो उतारा होता प्रकरण क्रमांक 10 वरती विचारलेला। म्हणजे दुसरं प्रकरण, चौथं प्रकरण, 10वं प्रकरण, या 3 प्रकरणांवरती इथं प्रश्न विचारले गेले। 4-4 मार्काचे प्रश्न आहेत ना, मी सांगितलं ना, प्रश्न बदलला गेला तरी 4 मार्कासाठी बदलला जाऊ शकतो। 4 मार्काचे आपल्याकडे 3 प्रश्न आहेत। इथं जर प्रश्न आला नाही तर तो प्रश्न दुसऱ्या 4 मार्कात जाईल, तिथं नाही विचारला तर तिसऱ्या 4 मार्कामध्ये, कुठेतरी 4 मार्काचा प्रश्न या प्रकरणावरती असणारच आहे। सो आपल्याला 4 मार्काचे प्रश्न या प्रकरणातले करायचे। एवढं तरी कळलं तरी 4-4 मार्काचे जेवढे प्रश्न असतील तेवढे अभ्यासून जा, असाही अभ्यास करता येईल। ज्याला जास्त अभ्यास करायचा आहे, चांगले मार्क मिळवायचे, त्यांना तर करावंच लागणार आहे। ओके, उतार्यावरती प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले होते। म्हणजेच व्यवस्थित जर आपण अभ्यास केला तर असं लक्षात येते, पहिला प्रश्न प्रकरण 2 वरती होता,
दुसरा प्रश्न हा प्रकरण क्रमांक 4 वरती होता आणि तिसरा प्रश्न हा प्रकरण क्रमांक 10 वरती होता. सो ह्या प्रकरणांमध्ये असलेले आकृत्या असतील, उतारे असतील, तक्ते असतील तर यांचा अभ्यास करा. याच प्रकरणांवरती काही वेळेस प्रश्न येऊ शकतो. अदरवाईज एखादं प्रकरण इथून उचलून दुसरीकडं दुसऱ्या प्रकरणातली आकृती तिथं विचारली जाईल, असंही होईल. आकृत्यांच्या बाबतीत सांगतो, आकृत्यांच्या संदर्भात आपण एक सेपरेट वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त प्रश्न येणारच नाही अशा पद्धतीचे, कारण जेवढ्या आकृत्या दिलेल्या आहेत अशी किती प्रकरणं आहेत, त्या प्रकरणात किती आकृत्या आहेत, त्या सगळ्या आकृत्यांचा एक सेपरेट व्हिडिओचा आपण अभ्यासूयात. ती सगळी माहिती समजून घेऊयात, सगळ्या आकृत्यांचं स्पष्टीकरण करूयात, जेणेकरून तुम्हाला आकृत्या एकदा समजल्या तर उत्तरं चांगल्या पद्धतीने लिहिता येईल. सो आत्ताच्या ह्या प्रश्नाचा विचार करून असं लक्षात येतंय हे 3 प्रकरणं निवडलेली होती बोर्डाने. सो आपण याच्यातल्या सगळ्या आकृत्या, तक्ते आणि उतार्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. यावरून आपल्याला अभ्यासाची एक दिशा येते, कल्पना येते आणि प्रश्न काय विचारले जाऊ शकतात याचा अंदाज घेता येतो. मित्रांनो, हे मी सांगितल्या अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये तुम्हाला हीच मेथड, हीच पद्धत इतर विषयांना देखील अप्लाय करता येऊ शकते. त्या विषयांमध्ये देखील अशी प्रश्नपत्रिका जुनी पाहायची आणि त्या प्रश्नपत्रिकेनुसार कोणते प्रश्न विचारलेले होते, आता कोणते प्रश्न येऊ शकतात याचा अंदाज तुम्ही स्वतः घेऊ शकता, काढू शकता आणि त्या पद्धतीने अभ्यास करू शकता. चला तर मग तुम्हाला या 5व्या प्रश्नामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे समजलेलं असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नाच्या संदर्भातली माहिती घेऊ. तोपर्यंत नमस्कार.